म्हादय न्हंयचें उदक कर्नाटकात वळोवपाचो यत्न सुरू आसतना आता महाराष्ट्र आणि कर्नाटक एकठांय जावन तिराळीच्या उगमस्थानार बंधारो मानून थंयचें उदक वळोवपाचो प्लॅनिंग करता। हे सगळे जाणून घेवपाक प्रुडंटान चंदगडचो आमदार राजेश पाटलाक गाठलो। तो कितें म्हणटा पळयात। अजून ह्याच्यातलं काही हे नाहीये, म्हणजे ऑन रेकॉर्ड किंवा पेपर काहीच नाहीये। ही एक संकल्पना पूर्वीपासून आमचे वडील त्या मतदारसंघाचे 3 वेळेला आमदार होते। तिलारी जलविद्युत प्रकल्प आहे आणि त्यातनं वीज निर्मिती होते आणि त्याच्यामध्ये आता जे काय तिलारीचं धरण बांधलेलं आहे ते पाणी कॅनॉलनं त्या ह्याच्यापर्यंत नेऊन शाफ्ट पर्यंत नेऊन वरनं सोडलं जातं। इथल्या लोकांची धारणा अशी आहे की त्याच्या अंडर जे 3 बंधारे येतात, देवनाला, त्याच्यानंतर भंडुरा नाला आणि पानेपरमार नाला, तिथं 3 रिझर्व्हियर्स होणार आहेत आणि त्यामध्ये धामणे कर्नाटक स्टेटचं फॉरेस्टची जमीन जाते आणि ते पाणी जर आपल्याला तिथं अडवलं, आपण ते जर 3 रिझर्व्हियर्स तयार झाले तर ते पाणी आमच्या चंदगड तालुक्यातल्या पूर्व भागाला, म्हणजे तुडियापासून शिनोळीपर्यंत 7-8 गाव आहेत, 2 ढेकोळ्या आहेत, सरोळी आहे, सुरुत आहे, 2 शिनोळ्या आहेत, ह्यांना तिथले शेतकरी हे पावसावर अवलंबून असतात। किंबहुना विहिरी आहेत, विहिरीवरती किंवा बोरवरती तिथं पाणी, आता पाण्याची पातळी जमिनीतली फार खाली, वॉटर टेबल फार खाली गेलेला आहे। 700-700 फूट जरी बोर मारला तरी पाणी लागत नाही आणि त्यामुळं त्या शेतकऱ्यांना पाणी देण्याची संकल्पना ही माझ्या वडिलांची होती की ते पाणी आपण कॅनॉलनं किंवा पाईपलाईननं जर आपण इकडं ह्याच्यात टाकलं, ती मार्कंडी नदी जी आहे ती आमच्या मतदारसंघातनं जाते आणि ती पुढे कर्नाटकात जाते, तर ते पाणी आपल्याला इकडं शेतकऱ्यांना उपलब्ध करून देता येईल आणि ते जर जॉईंट व्हेंचर म्हणून जर आपण केलं, कारण का आमच्याकडे पाणी उपलब्धता प्रमाणपत्र अवेलेबल नाही। आम्ही कृष्णा खोरेचा जो लवाद आहे त्याप्रमाणे जे आमच्या वाट्याला चंदगड आजरा गडिंग्लजसाठी पाणी अडवायचं हे होतं ते आमचं संपलेलं आहे आणि त्यामुळे कर्नाटकचं आपल्याला त्यांच्या कोट्यातलं आपल्याला घ्यावं लागेल आणि एक किटवडे म्हणून एक प्रकल्प आहे, तिथं सुद्धा ते जर पाणी जर आपण हे केलं तर गडिंग्लजच्या पूर्व भागाला ते पाणी देता येईल आणि एक्स्ट्रा जे वॉटर असेल, म्हणजे आपल्याला पुरून उरलेलं पाणी असेल ते आपण कर्नाटकाला देता येते। आणि कर्नाटकानं सांगली जिल्ह्यातला जत तालुका जो आहे तिथं तो कोरडवाहू प्रदेश आहे, त्यांना त्या म्हैसाळा काहीतरी एक योजना आहे तिथं, तिथनं त्यांनी पाणी जत तालुक्याला द्यावं। तिथले छोटे जे हे आहेत रिझर्व्हियर्स आहेत ते भरण्यासाठी तिथनं पाणी, म्हणजे हे बाटर सिस्टम आहे, तुम्ही आम्हाला इकडं पाणी द्या, आम्ही तुम्हाला तिकडं पाणी देतो। हा जॉईंट व्हेंचर खाली कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कुठंतरी न्याय देण्याची भूमिका घेऊन एक विचारधारा होती आणि त्या संदर्भात एक सकारात्मक चर्चा दोन्ही कर्नाटक सरकार मधल्या मंत्री महोदयांची आणि महाराष्ट्रातल्या मंत्री महोदयांची झालेली आणि चालू आहे। मध्ये आमच्या जमिनी जात आहेत, कर्नाटकची जमीन जाते फॉरेस्टची, तिथलं ते पाणी जे आहे ते पाणी आम्ही तिकडं वीज निर्मितीसाठी न वापरता शेतकऱ्यांना द्या म्हणतोय। आम्ही तुमच्या तोंडाचं पाणी काढून घेत नाही साहेब, आम्ही गोव्याचं पाणी कुठेही घेत नाहीये किंवा तुमच्या हिश्श्याचं पाणी आम्ही घेत नाही। मजगती महाराष्ट्रातल्या चंदगड आणि कर्नाटकातल्या शेतकऱ्यांखातीर हो बंधारो म्हणून थंयचो थळावो आमदार उलयलो। मात आमी पळयत जाल्यार तिलारी धरणाक उदक येता ते उगमस्थानूच जर बंद केलें जाल्यार फुडें धरणाक उदक खंयचें होच व्हडलो प्रश्न आसा। प्रुडंटा खातीर साहिल नारोलकार।